हॅलो फ्रेंड्स, वेलकम टू माय चॅनल. आज आपण पाहणार आहोत तोंडल्यांची सुकी भाजी. अँटी इन्फ्लेमेटरी, अँटीऑक्सिडंट आणि तसंच ॲसिडिटीवर पण प्रभावी आहे. कॉन्स्टिपेशन पण हे रिलीव्ह करतं. चला तर मग पटकन बघूया. एका कढईमध्ये मी थोडंसं तेल घेतलं आहे. मोहरी टाकून घेऊया. मोहरी तडतडते, हिंग घालते. बारीक चिरलेला लसूण आहे, 5-7 पाकळ्या. आता आपण घालूया बारीक चिरलेल्या साधारण 3 मिरच्या आहेत. फ्रेंड्स, मी तोंडली जी आहे ती उभी कापून घेतलेली आहे. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही चकत्या पण करू शकता त्याच्या. आता मी कढीपत्ता घालून घेते. आणि तोंडली घालूया. छान हलवून घेऊया आणि झाकण 1-2 मिनिटासाठी ठेवूया. 2 मिनिट झालेले. आता आपण याच्यामध्ये मीठ घालून घेऊ. आणि 1 चिमूटभर साखर. तुम्ही स्किप करू शकता नसेल आवडत तर. आणि ना 4-5 चमचे गरम पाणी घातलंय, कारण ती तोंडली छान शिजली पाहिजे. आणि झाकण ठेवून व्यवस्थित 5-7 मिनिट आपण ते शिजू देणार. 7 मिनिटे झाली आहेत. हे बघतो पूर्ण कोरडं झालेलं आहे आणि आता शिजलेलं आहे हे तोंडलं. यात मी आता दाण्याचं कूट घालून घेते. भाजी आपली तयार आहे. फक्त आपण व्यवस्थित हे मिक्स करून झाकण ठेवूया. अशी ही काडी काढून घेऊया आपण. डब्यासाठी अगदी परफेक्ट, चवीला पण छान लागते आणि झटपट होते. नक्की करून पहा फ्रेंड्स. आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.